हाय, नमस्कार, गुड इव्हिनिंग सगळ्यांना. संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत आणि आम्ही आहे सातारा येथे कवठे, सातारा जिल्ह्यातील कवठे या गावी. आणि हा निसर्गरम्य परिसर बघू शकताय तुम्ही. आणि इकडे हे चिऱ्याचे बांधकाम चालू आहे सातारा जिल्ह्यातील कवठे या गावी. आणि सरांची इथे साईट आहे चालू काम. सरांनी प्लॅन दिला आहे आमच्या, आणि तर त्यांच्या घरी आम्ही गेलो. तिथली साईट बघितली सरांनी. निसर्गरम्य वातावरणात मस्त असं डोंगराच्या कडेला आणि हायवे लगत ही शेती आहे. आणि ह्या शेतीतच प्लॉट करून त्यांनी इथे घर बांधायचं चाललेलं आहे. हे बघा, इथे एक पपईचं झाड आलेलं आहे, केळी आहे मस्त आलेले आहेत. आणि हा समोर दिसतोय तो डोंगर पवनचक्की आहे त्याच्यावरती. त्या डोंगरावरती चिंचेचं झाड आहे मोठंच्या मोठं, भरपूर चिंचा लागलेत त्याला. आणि समोर दिसतोय एक 2 मिनिटावरच हायवे आहे आपला, नॅशनल हायवे, मुंबई बेंगलोर, पुणे बेंगलोर हायवे आहे हा. आणि एक समोर आहे तो डोंगर आहे कुठला तरी. असं हे डोंगराच्या कुशीत वसलेलं हे गाव कवठे. या ठिकाणी आलेलो आहे आम्ही साईट व्हिजिट करायला. सातारा कास पठार बघून झाले, वाईला जाऊन आलो. आणि जाता जाता हे गाव लागतं. इथे आम्ही ह्यांच्या घरी जाऊन चहा वगैरे झाला आमचा. आणि सर साईड बघताय तिकडे, त्यांच्या गप्पा चाललेल्या आहेत. मी शूटिंग घ्यायचं काम करते. खूप छान वाटलं मला निसर्गरम्य वातावरण आणि थंड हवा. आणि म्हटलं चला शूटिंग घेऊया. आणि सर त्यांना काय काय